मला असं वाटतं मुळात शिवसेनेला स्वतःची भूमिका नाहीये. ते कुठतरी कुत्रा असतं माहिती, कॉकर स्पॅनियल का कुठतरी, ते या बाजूनी बघायचं का या बाजूनी बघायचं तेच कळत नाही. मुळात त्यांना स्वतःची भूमिका राहिलेली नाहीये. ह्यांची ज्यावेळेला पैशाची कामं अडकतात त्यावेळेला सत्तेतनं बाहेर पडू म्हणून सांगतात, पैशाची कामं होऊन जातात त्यावेळेला बरोबर सत्तेमध्ये राहतात. हे महाराष्ट्र आणि देश गेले 4 वर्ष बघतोय. मी तुम्हाला सांगतो ना, हे पार्टी विथ डिफरन्स वगैरे काही नाही आहे. हे काँग्रेसपेक्षा वाईट आहेत. आणि खास करून ही 2 माणसं, हे मोदी आणि शहा, सर्व विरोधी पक्षांनी एकत्र यावं हे माझं आजही मत आहे. मला कोणाची भलामण नाही करायची काँग्रेस बिंग्रेसची. ज्या चुका त्यांनी केलेल्या त्या चुका आहेतच काँग्रेसवाल्यांनी केलेल्या. परंतु आपण ज्यावेळेला सत्तेत येतो आणि सत्तेचं जे शहाणपण कळतं ना, त्यावेळेला आधी पण सरकार होती या देशामध्ये, त्यावेळेला तुम्ही